Hi guys. आजच्या लेक्चरमध्ये we will be discussing about the auto ionization of water, pH and pOH. आजचं लेक्चर थोडंसं छोटं असेल, ठीक आहे. कन्सेप्ट पण थोडा छोटाच येणार आहे आणि त्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तो थोडासा हेवी आहे, तर तो एका सेपरेट लेक्चरमध्ये घेणं प्रिफरेबल आहे, हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट. सो त्याच्या आधीचा जो पॉइंट आहे ज्याच्यामध्ये वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द ऑटो आयनायझेशन ऑफ वॉटर. तर त्याच्यानंतर काय डिस्कस करणार आहे, तर yesterday we have seen the reaction of water. की वॉटर जेव्हा वॉटरच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतं तेव्हा आपण बघितलं होतं की वॉटरला आहे ना अँफोटेरिक नेचर असतं. नाउ अँफोटेरिक नेचर काय असतं, तर ते एकदा मी क्विकली रिपीट करून सांगतो तुम्हाला. अँफोटेरिक काय होतं की अशी केस ज्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर सबस्टन्स कॅन बिहेव ॲज ऍसिड ॲज वेल ॲज बेस. ॲज अ ऍसिड आणि ॲज अ बेस दोन्ही वेळेने जर बिहेव करू शकतोय तर त्याला म्हणतो आपण अँफोटेरिक. ऍसिड म्हणून रिॲक्ट करतो, बिहेव करतोय म्हणजेच काय, तर इट विल गिव्ह H+ आयन. H+ आयन्स देऊ शकतोय, विच इज द प्रॉपर्टी ऑफ H2O. H2O काय करतोय, H2O कॅन फॉर्म OH-. ठीक आहे, OH- बनवतोय म्हणजेच तो काय करतोय, H+ देतोय. सो इथे तो ऍज अ ऍसिड ऍक्ट करतोय. इट कॅन ऑल्सो ऍक्ट ऍज अ बेस व्हेन इट गेन्स H+. आयन्स तो काय करतोय, गेन करतोय. तो H2O काय करू शकतो, H2O can get converted in H3O+. जिथे तो H+ गेन करतोय. तर वॉटर काय करतोय, वॉटर मॉलिक्युल्स, दोन वॉटर मॉलिक्युल्स त्यापैकी एक ऍज अ ऍसिड आणि एक ऍज अ बेस ऍक्ट करतोय आणि तिथून आपल्याला मिळतंय ऑटो आयनायझेशन ऑफ वॉटर. ऑटो आयनायझेशन ऍज इन ऑटोमॅटिकली झालंय, आयनायझेशन ऍज इन आयन्स फॉर्मेशन. आयनायझेशन म्हणजेच काय, तर दॅट इज युअर आयन्स फॉर्मेशन. ठीक आहे, वॉटरचं आयन्स फॉर्मेशन होतंय. आता हे जेव्हा आयन्स फॉर्मेशन होतंय तेव्हा ते होताना पण इट हॅपन्स इन व्हेरी स्मॉल एक्सटेंट. असं नाही की खूप जास्त प्रमाणात होणार आहे, इट विल हॅपन इन व्हेरी स्मॉल एक्सटेंट. आणि प्रॅक्टिकली ती व्हॅल्यू पण ऑलरेडी फाईंड केलेली आहे, अँड दॅट व्हॅल्यू लाईज इन रेंज ऑफ 10⁻⁻⁷ मोलार. ठीक आहे, विच मीन्स की आपल्याकडे इन टोटल 10⁻⁷ मॉलिक्युल्स असतील, वॉटरचे 10⁻⁷ मॉलिक्युल्स असतील, तर त्यापैकी 1 मॉलिक्युल विल डिसोसिएट, 1 मॉलिक्युल विल फॉर्म आयन्स. ठीक आहे, सो हे खूप कमी क्वांटिटीमध्ये होतं, खूपच कमी क्वांटिटीमध्ये होत आहे. आणि जी प्रोसेस आहे दॅट कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज H2O plus H2O reversible gives H3O plus OH-. आता ही प्रोसेस सिन्स रिव्हर्सिबल आहे, सिन्स दिस प्रोसेस इज रिव्हर्सिबल, we can apply the concept of equilibrium for this. H2O plus H2O reversible, H3O plus OH-. Now, being reversible, we can apply the concept of equilibrium as the rate of forward process. So, that will be proportional to H2O into H2O, that is H2O square, and rate of backward process will be proportional to concentration of H3O plus and OH-. इथे ही जी आहे ना, ही झाली आपली backward process, ही झाली आपली forward process, right? Now, to remove the constant, to remove proportionality sign, we will add constant. Constant जर add केला तर इथे काय बनतं, R is equal to KF into H2O का square. हे इथे मिळणार आहे आणि RB will be equal to KB into H3O plus into OH-. Correct? आता at equilibrium what we can say, तर इक्विलिब्रियम जेव्हा असतं तेव्हा आपण असं म्हणू शकतो की जेवढा H2O H3O plus OH- बनवेल, सेम अमाऊंट मध्ये आपले H3O plus आणि OH- जे आहेत ना ते आपला H2O बनवणार आहेत, विच मीन्स रेट ऑफ फॉरवर्ड इज इक्वल टू रेट ऑफ बॅकवर्ड.
ऍट इक्विलिब्रियम जो रेट ऑफ फॉरवर्ड प्रोसेस आहे आणि रेट ऑफ बॅकवर्ड प्रोसेस आहे तो सेमच असणार आहे. सो फ्रॉम धिस ऑल दिस इक्वेशन्स वी कॅन राईट kf into H2O का स्क्वेअर इक्वल टू kb into H3O plus OH minus. सो इथूनच आपण असंही लिहू शकतो kf by kb which is constant by constant equal to another constant that is H3O plus into OH minus upon H2O का स्क्वेअर. Now इथे जो H2O चा स्क्वेअर आपण घेतोय तर बघा ऍज अ सेड जे डिसोसिएशन आहे वॉटरचं डिसोसिएशन आहे दॅट इज हॅपनिंग ऑन व्हेरी स्मॉल एक्सटेंट. खूप कमी एक्सटेंट मध्ये ते होते, खूपच कमी एक्सटेंट मध्ये हे डिसोसिएशन होते. आता सिन्स ते खूप कमी अमाऊंट मध्ये झाले तर जो काही चेंज इन कॉन्सन्ट्रेशन येणार आहे H2O चं कॉन्सन्ट्रेशन चेंज जे असणार आहे ना ते खूपच कमी असणार आहे. म्हणजे काय बघा ना 10⁻⁷ मधून समजा एक मॉलिक्युल मी कमी केला तर काय फरक पडतो ना त्याला, तो सेमच राहणार ना. इट इज ऍज गुड एज 10⁻⁷, which means concentration of H2O is also constant. So त्याला मी म्हणू शकतो आपण K प्राइम. करेक्ट. तो हा वाला जो पार्ट आहे ना, हा इथला वाला पार्ट आपण काय झाला आपला कॉन्स्टंट. दिस इज ऑल्सो कॉन्स्टंट. नाउ सिन्स तो पण कॉन्स्टंट आहे तर मी इक्वेशन कसं लिहू शकतो, आय कॅन राईट ऍज K इक्वल टू concentration of H3O plus into concentration of OH minus divided by K prime. K prime as in काय तर अजून एक कॉन्स्टंट. ठीक आहे. आता K आणि K prime ला जर मी मल्टिप्लाय केलं बघा त्याचा प्रोडक्ट पण जो बनणार आहे ना K इंटू K प्राइम जर केलं तर तो पण एक कॉन्स्टंटच असेल. कॉन्स्टंट इंटू कॉन्स्टंट इज ऑलवेज कॉन्स्टंट. 10 × 5 केलं ना तर ते कायम 50च येतं ना, कॉन्स्टंटच असतं. तर मग हा जो काही कॉन्स्टंट म्हणतो त्याला म्हणतो आपण Kw इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस. ठीक आहे. इथे हा जो कॉन्स्टंट आलाय Kw त्याला म्हणतो आपण आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर. आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर. आणि Kw इक्वल टू काय लिहू शकतो आपण तर H3O प्लस इंटू OH मायनस. नाउ मी ऑलरेडी सांगितलं तुम्हाला की याचं जे कॉन्सन्ट्रेशन असणार आहे दॅट कॉन्सन्ट्रेशन विल बी 10⁻⁷. इट इज 1 × 10⁻⁷. नाउ जर H3O प्लस चं कॉन्सन्ट्रेशन 1 × 10⁻⁷ आहे तर बट ऑब्वियस बाय डिफॉल्ट OH मायनस पण काय असणार आहे तर दॅट विल बी 1 × 10⁻⁷. हे ऍप्लिकेबल आहे. दिस इज ऍप्लिकेबल फॉर प्युअर वॉटर. ठीक आहे, प्युअर वॉटर साठी. सो ह्या जर मी व्हॅल्यू टाकल्या ना इथे तर Kw बघा काय बनणार आहे. Kw बनेल 1 × 10⁻⁷ इंटू 1 × 10⁻⁷. 1 × 1 इज 1 आणि 10⁻⁷ × 10⁻⁷. तर इथे पॉवरची होते ऍडिशन तर यायचं हे 10⁻⁴. Kw काय झाला आपला दॅट इज 10⁻⁴. बरेच जण इथं मल्टिप्लिकेशन करतात आणि 49 लिहून ठेवतात तर तसं नसतं ते. A⁻m इंटू A⁻m जर असेल तर ते असतं A⁻m+n. मल्टिप्लाय नाही करत आपण, ते ऍडिशन करतो. तर इथे -7 + -7 केलं, -7 + -7 केलं तर दॅट इज -14. तो हा बनतो आपला आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर. आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर विच इज इक्वल टू 10⁻⁴. ठीक आहे. आणि ही जी कंडिशन देतो ना, ही कंडिशन आपण कोणासाठी देतो, ही देतोय आपण प्युअर वॉटर साठी ऍट 25 डिग्री सेल्सिअस. हे 25 डिग्री सेल्सिअसला मेजर व्हॅल्यू आहेत, प्रॅक्टिकली डिटरमाइन व्हॅल्यूज आहेत. या काय आपण कुठे कॅल्क्युलेट करायला जात नाही, ह्या प्रॅक्टिकल करून केलेल्या आहेत. ओके. इथेच आपण एक
पुढची कन्सेप्ट डिस्कस करतो. और इथून बेसिकली एक ती नवीन कन्सेप्ट आली आणि ती होती पीएच. ठीक आहे, ह्याच्या आधी पण तुम्ही पीएच लाईक हा टर्म आली असणार आहे आणि पीएचच्या बेसिसवर आपण ऍसिड, बेस, न्यूट्रल ह्या अशा गोष्टी डिटरमाइन करतो. तुम्हाला याच्या व्हॅल्यू पण माहिती आहेत की, आणि जनरली आपण असं म्हणतो की पीएच जर लेस दॅन 7 असेल, इफ पीएच इज लेस दॅन 7 then and that is acid. pH equal to 7 असेल then that is base, and pH neutral. yes. चुकून मी इथे बेस लिहिलं, न्यूट्रल and pH greater than 7 असेल तर that is base. हे आपण यूज करतो, या टर्म आपण ऑलरेडी यूज केलेलं आहे, राईट. तर आता हे स्केल एक्झॅक्टली आलं कुठून, हे का, म्हणजे पीएच 7 आपण का घेतो आणि पीएच ओव्हरऑल 1 to 14 का असतो. तर बघा, हे येण्याचं रिझनच होतं वॉटर. ठीक आहे, बिकॉज आपण ह्याला वॉटरलाच काय म्हणतो, दॅट इज युअर युनिव्हर्सल सॉल्व्हंट, राईट. आणि जे काही पीएच स्केल आपण डिटरमाइन करतोय ते आपण करतोय इन कंपॅरिझन विथ वॉटर. ठीक आहे, वॉटर मध्ये आपण काय म्हणतो की H3O+ चं कॉन्सन्ट्रेशन. आणि बघा रिकॉर्ड, H3O+ म्हणजेच काय, तर दॅट इज H+. H3O+ इज H+. तुम्ही मला सर H3O+ का लिहितो आपण, तर हे लिहिण्याचं रिझन एक असतं. हे लिहिण्याचं रिझन काय बघा, जो आपला हायड्रोजन आहे ना रे, हायड्रोजन तुम्हाला माहिती आहे त्याचा ऍटॉमिक नंबर आहे 1, राईट. ऍटॉमिक नंबर 1 आहे म्हणजे काय, त्याच्यामध्ये एक प्रोटॉन असतो, प्रोटॉनचा काउंट असतो 1, इलेक्ट्रॉनचा काउंट असतो 1 आणि न्यूट्रॉन असतात 0. हायड्रोजन त्याचा जर दुसरा आयसोटोप घेतला आपण, ड्यूटेरियम आहे, ट्रिटियम आहे, तर मग न्यूट्रॉनचा काउंट चेंज होतो. बट जे मॅक्झिमम कॉन्सन्ट्रेशन आहे अबाउट ऑलमोस्ट 99% हा हायड्रोजनच प्रेझेंट आहे. सो त्या केसमध्ये न्यूट्रॉन तर 0 असतो. आता जेव्हा आपण त्या हायड्रोजनचा H+ बनवतोय, तेव्हा बेसिकली काय करतोय, तर तिथून एक इलेक्ट्रॉन निघून चाललाय. आणि एक इलेक्ट्रॉन निघून चाललाय म्हणजे काय रे, तर तो झाला प्रोटॉन. म्हणजे तिथं काय शिल्लक राहिला, फक्त प्रोटॉन. त्यामुळे मोस्ट ऑफ द टाइम ना H+ ला इन्स्टेड ऑफ सेइंग हायड्रोजन आयन आपण त्याला प्रोटॉन पण म्हणतो बऱ्याचदा. ठीक आहे, दॅट इज ऑल्सो प्रोटॉन एज वेल, म्हणजे प्रोटॉनच आहे ऍज वेल म्हणण्यापेक्षा दॅट इज प्रोटॉन. ओके, तर हा जो आहे ना प्रोटॉन, हा खूप अनस्टेबल आहे. येस, बट ऑब्विसली एकटा पॉझिटिव्ह चार्ज काय करणार ना, अनस्टेबलच असणार आहे. तर आणि साईज वाईज पण तो छोटा आहे, राईट. तर तो काय करतो, तो एकटा नाही एक्झिस्ट करू शकत. तो काय करतो, तो कंबाईन होतो, कोणाबरोबर ना कोणाबरोबर तरी कंबाईन होतो. आता हा कंबाईन होण्यासाठी तो काय करतो, दुसऱ्या एका वॉटर मॉलिक्युलशी कॉन्टॅक्ट मध्ये येतो. आता वॉटर मॉलिक्युल हा आपला असा आहे ज्याच्यामध्ये ऑक्सिजनकडे काय आहेत, ऑक्सिजनकडे आहे लोन पेअर. तर मग ऑक्सिजन त्याची लोन पेअर ह्या H+ ला देऊन त्याला स्टेबलाइज करतो. आणि मग इथून आपल्याकडे हे असं स्ट्रक्चर बनतं. आणि मग आता ऑक्सिजनवर येतो पॉझिटिव्ह चार्ज, कारण त्याने त्याची लोन पेअर दिली होती ना. आणि थर्ड बॉन्ड हा असा दाखवतो. हा बॉन्ड थोडासा डिफरंट आहे. तर इथे माझा सांगण्याचा मुद्दा काय आहे की जेवढे H+ बनणार आहेत ऍक्वियस सोल्युशन मध्ये, म्हणजे वॉटर मध्ये जेवढे H+ बनणार आहेत ते सगळेच्या सगळे H+ काय असतील, तर ऍज अ H3O+ म्हणूनच एक्झिस्ट करतील, राईट. मग ते H3O+ म्हणून लिहा किंवा H+ लिहा, दॅट इज वन इन द सेम थिंग. तर इथे बघा काय सांगतोय आता, तर जेवढे H3O+ आहेत वॉटरमध्ये, जेवढे H3O+ आहेत तेवढेच काय असतात, तर तेवढेच असतात OH-. नाउ व्हेन वी से ऍसिड, ऍसिडची डेफिनेशन आपल्याला माहिती आहे, जनरल डेफिनेशन पहिली वाली अरेनियस वाली, की ज्याच्यामध्ये आपण काय सांगतो, ऍसिड म्हणजे काय, ज्या स्पेसिस H+ आयन्स देतात, H+ आयन्स देतात. व्हेअरएज बेस काय, तर ज्या स्पेसिस OH- आयन्स देतात. Now from this what we can say की समजा एखादी स्पेसिस ऍज अ ऍसिड ऍक्ट करतीये, which means त्याचा H+ कॉन्सन्ट्रेशन विल बी हायर दॅन OH-.
आणि बेस म्हणून जर ऍक्ट करते तर त्याच्यामध्ये काय म्हणू शकतो की OH मायनस कॉन्सन्ट्रेशन विल बी हायर दॅन H प्लस. करेक्ट. तर बघा आता आता हे कॅल्क्युलेशनच्या टर्म्स मध्ये समजून घ्या थोडस की इथे आपल्याला माहितीये इथे आपलं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ना H प्लस is 10 raised to minus 7. OH minus is 10 raised to minus 7. तर इथे जर H प्लसचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतंय which means H plus concentration is greater than 10 raised to minus 7. 10 raised to minus 7 पेक्षा काय बनणार आहे ते जास्त बनणार आहे. Whereas इथे H plus concentration हे 10 raised to minus 7 पेक्षा ते कमी बनते. ओके. जर तुम्हाला हे समजलं असेल तर आता तुम्हाला पीएच स्केल पटकन समजेल. बघा पीएच स्केल काय ते सांगतो मी. तर पीएच म्हणजे काय तर त्यालाच म्हणतो आपण फुल फॉर्म मध्ये दॅट इज बेसिकली पॉवर ऑफ H प्लस, पॉवर ऑफ हायड्रोजन. तुम्ही असं हे का असं का तर बघा एखाद्या सॉल्युशन मध्ये समजा मी वॉटरच घेतलं तर त्या सॉल्युशन मध्ये जे आयन्स असतात ना आयन्स त्यांचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते खूपच कमी आहे. दॅट इज इन 10 raised to minus 7. आता हा असा नंबर किंवा अजून थोडासा कॉम्प्लिकेटेड हा तर ठीक आहे हा सिम्पल होता बट अजून थोडासा कॉम्प्लिकेटेड नंबर लक्षात ठेवणं बिकम्स टीडीएस प्रोसेस. लाईक हे छोटे छोटे नंबर असे अशा टाईप मध्ये 0.00000 समवेअर 1 हे असे लक्षात ठेवणं दॅट बिकम्स अ कॉम्प्लिकेटेड प्रोसेस. बट आपण नंबर घेतोय 1, 2, 3, 4 हे नंबर दॅट बिकम्स अ इझियर टास्क. आणि ह्यासाठीच आपल्याकडे आलं पीएच स्केल जिथे आपण काय सांगतो की इन्स्टेड ऑफ टेकिंग कॉन्सन्ट्रेशन इन मोल पर डीएम क्यूब मध्ये जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे ते घेण्यापेक्षा आपण काय करतो वी टेक कॉन्सन्ट्रेशन इन लॉगॅरिथमिक स्केल. आणि इथून आपल्याकडे पीएच बनतो विच इज गिवन बाय मायनस लॉग ऑफ H प्लस कॉन्सन्ट्रेशन. पीएच ची डेफिनेशन काय बनते दॅट इज युअर मायनस लॉग ऑफ H प्लस कॉन्सन्ट्रेशन. आता ही जर व्हॅल्यू आपण टाकली इथे जर व्हॅल्यू टाकली तर तुम्हाला लक्षात येईल बघा आता पीएच फॉर प्युअर वॉटर म्हणून आपण प्युअर H2O pH will be equal to minus log of 10 raised to minus 7. आता इथे तुम्ही हे कायम लक्षात ठेवा हा जो फॉर्म्युला आहे लॉग ऑफ A raised to M जर असेल तर त्यालाच आपण लिहू शकतो M log of A. म्हणजे पॉवरचा आपण लॉग नाही घेत पॉवर डायरेक्ट मल्टिप्लिकेशन मध्ये जाते. तर सेम मी इथेही करू शकतो. इथे कसं बनेल मायनस इंटू मायनस 7 लॉग ऑफ 10. तर मायनस मायनस that is becomes 7 log of 10. आणि log of 10 काय असतो log of 10 is 1. So that's why pH इथे काय बनणार 7. So for water आपला pH काय बनतो pH बनतो 7. ठीक आहे. सो इथून आपल्याला पहिला आन्सर मिळतं की जे न्यूट्रल आहेत आता वॉटरला आपण न्यूट्रल कन्सिडर केलंय तर सिन्स वॉटर इज न्यूट्रल आणि वॉटर का pH इज 7 सो न्यूट्रल साठी for neutral spaces our pH become 7. ठीक आहे. आता बाकीच्या केसमध्ये काय होतं बघा त्यासाठी अगेन आपल्याला परत त्या फॉर्म्युला यायचंय दॅट इज KW इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस. नाउ हा जो KW आहे ना हा कॉन्स्टंट आहे आणि फॉर एनी ॲक्वियस सोल्युशन जे वॉटर मधले सोल्युशन आहे त्यांच्यासाठी KW इज ऑलवेज बी 10 raised to minus 14. तो काय असणार आहे 10 raised to minus 14च असणार आहे. तर इथे जर मी जरा कॅल्क्युलेशन केले तर बघा इथे कसं बनतं इफ आय टेक लॉग घेतला याचा तर लॉग ऑफ KW इक्वल टू लॉग ऑफ H3O प्लस लॉग ऑफ OH मायनस. अगेन इथे पण एक रूल आहे दॅट इज लॉग ऑफ AB इज लॉग ऑफ A प्लस लॉग ऑफ B. ठीक आहे.
तर लॉग ऑफ केडब्ल्यू आहे माझ्याकडे 10⁻14. जर त्याचा मी लॉग घेतला तर इथे बनणार माझ्याकडे -14. डायरेक्ट लिहितो मी आता -14 इज इक्वल टू धिस log of H2O plus log of OH minus, right? It will be as it is. H copy करतो, करेक्ट. आता मी समजा यांचा निगेटिव्ह लॉग घेतला, याचा निगेटिव्ह लॉग म्हणजे काय, तर इकडचं मायनस काढून टाकायचं आपलं. हे मायनस आहे ना, मायनसचं मी इथे प्लस केलं तर इथे बघा काय बनणार. बाय डिफॉल्ट इथे मायनस साईन, इथे मायनस साईन, आणि इथे प्लस होतं ते प्लस पण निघून जाईल आणि ते पण बनेल मायनस, राईट. तर बघा इथे मायनस लॉग ऑफ H2O प्लस, अरे दॅट इज बेसिकली मायनस लॉग ऑफ H प्लस. हा काय, हा आहे मायनस लॉग ऑफ H प्लस आणि हा आहे मायनस लॉग ऑफ OH मायनस, दॅट इज इक्वल टू 14. आणि मायनस लॉग ऑफ H प्लस इज pH. This is pH, and minus log of OH minus, that will be termed as pOH. So ते काय बनणार, that will become 14. pH plus pOH will become 14. आणि इथून आपल्याकडे हे स्केल बनतं फ्रॉम 0, 1 to 14 असं वाटतं की pH ची मॅक्झिमम व्हॅल्यू आणि pOH ची मॅक्झिमम व्हॅल्यू या जर टाकल्या तर तिथून आपल्याकडे व्हॅल्यू 0 to 14 या रेंज मध्ये राहणार आहेत. मॅक्झिमम टू मिनिमम व्हॅल्यू. मॅक्झिमम व्हॅल्यू pH ची काय असणार, केव्हा असणार, जेव्हा pOH 0 आहे, राईट. आणि pH ची मिनिमम व्हॅल्यू तर 0च बनणार आहे, करेक्ट. सो तिथून आपल्याकडे 0 to 14 स्केल बनतं. आता ह्याच्यामध्ये ऍसिड आणि बेस मध्ये कसा चेंज होतो, तर बघा जेव्हा एखादा ऍसिड आपण ऍड करतोय, एक पर्टिक्युलर ऍसिड HA मी समजा ऍड केलंय, तर HA काय करणार आहे बघा, HA करणार आहे फॉर्म H प्लस प्लस A मायनस. नाउ बिकॉज ऑफ दिस ऍडेड ऍसिड, जे काही आपण ऍसिड ऍड करतोय त्यामुळे इथे काय होईल, तर H प्लसचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होईल, राईट. पण आपल्याला हे माहितीये KW तर कॉन्स्टंट आहे, विच इज H3O प्लस और दॅट इज H प्लस इंटू OH मायनस. तर आता हा कॉन्स्टंट ठेवण्यासाठी समजा हे जर कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालंय, H प्लस जर इन्क्रीज झालंय तर OH मायनस काय होणार, OH मायनस विल डिक्रीज, राईट. नाउ सिन्स H प्लस कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतोय, आधी इट वॉज 10⁻⁷, आता ते जर इन्क्रीज झालंय तर दॅट मे बिकम ग्रेटर दॅन 10⁻⁷. म्हणजे काय, तर मे बी 10⁻�6 झालं, 10⁻⁵ झालं. अरे ह्या पॉवर समजून या निगेटिव्ह आहेत ना, म्हणजे ह्या मोठ्या झाल्या, राईट. आता ह्यांच्यासाठी जर मी pH कॅल्क्युलेट केला तर pH बघा काय बनणार, pH विल बी मायनस लॉग ऑफ 10⁻⁻⁶ पुढे आला तो बनेल 6, करेक्ट. तर सिन्स H प्लस कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतंय, आपला pH काय होणार आहे, pH डिक्रीज होणार आहे. अँड दॅट्स वाय फॉर acids pH is less than 7. Whereas समजा मी एखादा बेस घेतोय, लेट्स से BOH, BOH काय करेल, इट विल फॉर्म B प्लस प्लस OH मायनस. आता इथे आपलं हे OH मायनस काय करणार आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतंय. अरे OH मायनसचं जर कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतंय तर सेम इथे कन्सेप्ट जी होती तीच अप्लाय करायची. KW कॉन्स्टंट पाहिजे, तर H प्लस कॉन्सन्ट्रेशन काय होईल, डिक्रीज होईल, OH मायनस इन्क्रीज झालं. सिन्स हे कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होतंय तर pH काय होणार, pH विल इन्क्रीज अँड दॅट pH विल बी ग्रेटर दॅन 7. ठीक आहे. तर फॉर बेसिक सॉल्युशन आपला जो pH असतो that is higher than 7, for acidic less than 7, and for neutral that will be equal to 7. Okay, that is about acid base, acidity, basicity and neutrality. आता ह्याच्याशी रिगार्डिंग आपल्याला थोडे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, बट आजच्या लेक्चर मध्ये मी नाही सॉल्व्ह करणार आहे. थोडं आजचं लेक्चर ऍज अ सेड की कमीच घेतोय, एक तर नेक्स्ट कन्सेप्ट मोठी आहे आणि प्लस समहाव आय एम नॉट दॅट वेल राईट नाव. सो आजचं लेक्चर थोडं मी पटकन संपवतो. ऍक्च्युली मला अजून 2-3 प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे होते, बट
I can't continue somehow. Sorry for that. But उद्या मी लेक्चर घेतो आणि उद्याच्या लेक्चरमध्ये first we will solve questions and then we will go for next concept which is hydrolysis of salt. ठीक आहे. तर बाय बाय. सेम टाइमला असेल उद्याचं. येस सेम टाइमलाच घेईन. संध्याकाळचं मी अपडेट करेन जर जमत असेल तर. ओके.